Okay. Hi all, good morning. Good morning, sir. तर काल आपण रिवाइज करत होतो सर्व कन्सेप्ट आणि आज आपण ज्या राहिलेल्या रिमेनिंग कन्सेप्ट आहेत त्या पाहूयात. तर जावा मेथड्स मेथड्स म्हणजे काय तर मेथड इज अ ब्लॉक ऑफ कोड विच ओनली रन्स व्हेन इट इज कॉल्ड. मेथड कधी कॉल होते जेव्हा तिला कॉल केलं जातं तेव्हा मेथड रन होते जेव्हा तिला कॉल केलं जातं. You can pass data known as parameters into a method. तर जो आपण मेथडला डेटा पाठवतो त्याला आपण पॅरामीटर्स म्हणतो. त्यानंतर मेथड्स आर यूज्ड टू परफॉर्म सर्टन ऍक्शन्स. काही ऍक्शन परफॉर्म करायचेत आपल्याला, काही ऑपरेशन करायचे तर तेव्हा आपण मेथड यूज करतो. अँड दे आर ऑल्सो नोन एज फंक्शन्स. फंक्शन्स पण म्हटलं जातं मेथडला. Why to use methods? To reuse code, define the code once and use it many times. म्हणजे मेथडचा उपयोग काय आहे तर कोडचं रियूज करण्यासाठी आपण मेथड डिक्लेअर करतो. एकदाच आपल्याला कोड डिफाईन करायचा असतो आणि त्याला आपण मेनी टाइम्स यूज करू शकतो. मेथड कशी क्रिएट करतो आपण तर आपल्याला रिटर्न टाईप प्रोव्हाइड करावं लागतं आणि त्याचं नेम प्रोव्हाइड करून एक ओपनिंग आणि कर्ली सॉरी नॉट कर्ली ओपनिंग आणि क्लोजिंग पॅरेंथेसिस देऊन आपल्याला ब्लॉक द्यावा लागतो मेथडला आणि त्या ब्लॉक मध्ये आपण जो काही कोड लिहितो तो एक्झिक्यूट होतो जेव्हा त्या मेथडला कॉल केलं जातं. मेथड मस्ट बी डिक्लेअर्ड विथ इन अ क्लास. मेथड कुठे डिक्लेअर करतो आपण तर विथ इन द क्लास मध्ये आणि आउटसाइड ऑफ मेन मेथड. मेन मेथडच्या बाहेर आणि इनसाइड द क्लास. इट इज डिफाईन्ड विथ अ नेम ऑफ अ मेथड. मेथडला एक पर्टिक्युलर नाव द्यावं लागतं आणि त्याच्यानंतर पॅरेंथेसिस आपल्याला प्रोव्हाइड करावं लागते. जावा प्रोव्हाइडेड सम प्रीडिफाईन्ड मेथड्स. प्रीडिफाईन्ड मेथड्स कुठल्या आहेत जावाने प्रोव्हाइड केलेल्या तर सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंटएलन. प्रिंटएलन ही जी मेथड आहे ही जावाने आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे. बट यू कॅन ऑल्सो क्रिएट युअर ओन मेथड टू परफॉर्म सर्टन ऍक्शन. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मेथड डिक्लेअर करू शकता आणि ऍक्शन परफॉर्म करू शकता. मेथड माय मेथड इज द नेम ऑफ द मेथड. इथं माय मेथड ही नेम आहे. स्टॅटिक मीन्स दॅट द मेथड बिलॉंग्स टू द मेन क्लास. या मेन क्लास जेव्हा आपण एखादं व्हेरिएबल किंवा मेथडला स्टॅटिक बनवतो तेव्हा ते या क्लासचा पार्ट बनून जातो. या क्लासचा पार्ट बनून गेल्यानंतर आपण त्या क्लासचा ऑब्जेक्ट न क्रिएट करता आपण त्या मेथडला किंवा व्हेरिएबलला कॉल करू शकतो ज्याला आपण स्टॅटिक डिक्लेअर केलेलं असतं. स्टॅटिक मीन्स दॅट द मेथड बिलॉंग्स टू द मेन क्लास अँड नॉट अन ऑब्जेक्ट ऑफ अ मेन क्लास. म्हणजे त्या मेन क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट न करता आपण त्याला कॉल करू शकतो. यू विल लर्न मोर अबाउट इन लेटर ट्युटोरियल. व्हाईड मीन्स दॅट दिस मेथड डज नॉट हॅव अ रिटर्न व्हॅल्यू. व्हाईड आपण जेव्हा प्रोव्हाइड करतो तेव्हा आपण त्या मेथड कडून काहीच रिटर्न करत नाही. काही रिटर्न करेल ती मेथड अशी अपेक्षा नाही ठेवत आपण तिच्याकडून. व्हाईड मीन्स नथिंग. डज नॉट हॅव रिटर्न व्हॅल्यू. हाऊ टू कॉल अ मेथड. मेथड कशी कॉल करणार आपण तर टू कॉल अ मेथड इन जावा राईट अ मेथड नेम फॉलोड बाय टू पॅरेंथेसिस अँड सेमिकोलॉन. जेव्हा आपल्याला एखाद्या मेथडला कॉल करायचं असेल तेव्हा आपण काय करतो त्या मेथडचं नाव लिहितो आणि पॅरेंथेसिस देऊन सेमिकोलॉन प्रोव्हाइड करतो. तर डायरेक्ट सिम्पली कॉल जातो या माय मेथडला आणि हा जो ब्लॉक ऑफ कोड आहे हा एक्झिक्यूट होतो आणि याचं आउटपुट काय येतं आय जस्ट गॉट एक्झिक्युटेड. त्यानंतर इथे आपण तीनदा माय मेथड ला कॉल दिलेला आहे त्यामुळे 3 वेळा आउटपुट रन होतं. म्हणजे आपण एकदाच डिक्लेअर केली ती मेथड बट तिला आपण मल्टिपल टाइम्स कॉल करू शकतो. हे आपण वरती पाहिलं होतं डिफाईन इट वन्स अँड कॉल इट मल्टी टाइम्स. तर इथे काय येईल आपल्याला ही मेन मेथड आहे आणि इथे आपण काय करणार ही आपली मेथड आहे स्टॅटिक वाईड माय मेथड आणि इथे मेन मेथड आहे. तर मेन मेथड मधून काय करतो आपण
हॅलो, कोणीच का बोलत नाही? इथे आपण कॉल करतो ना डायरेक्ट मेथडला. कसा कॉल करायचा? तर मेथड नेम प्रोव्हाइड करायचा आणि सेमिकोलॉन द्यायचा. आवाज येतोय माझा सर्वांना? सर. तर माय मेथड पॅरेंथेसिस आणि सेमिकोलॉन. जावा मेथड पॅरामीटर्स. पॅरामीटर्स म्हणजे काय? पॅरामीटर्स किंवा आर्ग्युमेंट. इन्फॉर्मेशन कॅन बी पास्ड टू मेथड्स ॲज पॅरामीटर. आपण जी काही मेथडला इन्फॉर्मेशन पास करतो त्याला आपण पॅरामीटर म्हणतो. पॅरामीटर ऍक्ट ॲज व्हेरिएबल्स इनसाइड अ मेथड. म्हणजे पॅरामीटर काय करतात तर एका व्हेरिएबल सारखं काम करतात एखाद्या मेथडमध्ये. पॅरामीटर्स आर स्पेसिफाईड आफ्टर मेथड नेम. पॅरामीटर्स आपण मेथडच्या नेम नंतर स्पेसिफाय करतो इनसाइड द पॅरेंथेसिस. जी पॅरेंथेसिस असते त्याच्यामध्ये आपण पॅरामीटर्स पास करतो. यू कॅन ऍड ॲज मेनी पॅरामीटर्स ॲज यू वॉन्ट. तुम्हाला जेवढे काही पॅरामीटर्स पास करायचे तेवढे तुम्ही पास करू शकता. जस्ट सेपरेट देम विथ अ कोमा. फक्त एका कोमा आणि एक कोमा देऊन आपल्याला त्यांना सेपरेट करायचे असतं. मी इथं एक्झाम्पल दिलंय. when the method is called, we pass along a first name. आपल्याला काय करावं लागेल? जेव्हा मेथडला कॉल जेव्हा देतो ना आपण जेव्हा, तेव्हा आपल्याला काय करावं लागेल? फर्स्ट नेम आपल्याला पास करावं लागेल. तर इथं एफ नेम हे पॅरामीटर इथे डिक्लेअर केलंय, ज्याचं रिटर्न टाईप आहे किंवा डेटा टाईप आहे स्ट्रिंग टाईपचं. एफ नेम string called f name as parameter. When the method is called, we pass along with first name, which is usually inside the method to print the full name. तर इथे फर्स्ट नेम आपण पास करतोय एफ नेम. समजा जेनी घेऊयात. जेनी रिफ रिफ रिफनेस असं तिचं फुल नेम आपल्याला इथं रिटर्न केलं जाईल. आणि त्याला आपण कॉन्केट करतोय एका अनदर स्ट्रिंगची. आपण कॉन्केटेनेशन पाहिलं होतं प्लस ऑपरेटरने. when a parameter is passed to the method, it is called as an argument. जेव्हा आपण एखादं, मी तुम्हाला डिफरन्स सांगितला होता पॅरामीटर आणि आर्ग्युमेंट मधला. when a parameter is passed to the method, it is called as argument. जेव्हा आपण एखादं पॅरामीटर पास करतो तेव्हा त्याला आर्ग्युमेंट कन्सिडर केलं जातं आणि इथे याला पॅरामीटर म्हटलं जातं आणि हा झाला त्याचा आर्ग्युमेंट. ओके. So from the example above, f name is a parameter while lime, Jenny and Anja are arguments. हे झाले arguments. मल्टिपल पॅरामीटर कसे पास करणार? तर कॉमानी सेपरेट करायचे आपल्याला त्यांना. आणि डिफरंट टाईपचे आपण पॅरामीटर इथे पास करू शकतो. स्ट्रिंग टाईपचा, इंटिजर टाईपचा, बुलियन, कॅरेक्टर, बाईट, शॉर्ट, लॉंग, फ्लोट, डबल, कुठलाही आपण पॅरामीटर इथे डिक्लेअर करू शकतो. Note that when you are working with multiple parameters, the method call must have the same number of arguments as there are parameters. जेव्हा मल्टिपल पॅरामीटर्स आपण जेव्हा तिथे डिफाईन करतो तेव्हा आपल्याला मेथडला कॉल देताना सेम नंबर ऑफ आर्ग्युमेंट्स आपल्याला पास करावं लागते. जेवढे पॅरामीटर्स असतील तेवढे आपल्याला आर्ग्युमेंट पास करावं लागतात. अँड द आर्ग्युमेंट्स मस्ट बी पास्ड इन द सेम ऑर्डर. आणि जे आर्ग्युमेंट आपण पास करणार आहे ते सेम ऑर्डर मध्ये पाहिजे. समजा आपण इथं पहिलं जे पॅरामीटर स्ट्रिंग टाईपचं आहे आणि दुसरं इंटिजर टाईपचं आहे, तर पहिलं आपल्याला स्ट्रिंग टाईपचाच डेटा पास करावा लागतं, आर्ग्युमेंट पास करावं लागेल. सेकंड इंटिजर टाईपचाच आर्ग्युमेंट पास करावं लागेल. रिटर्न व्हॅल्यू. The white keyword used in the examples above indicates that the method should not return value. जेव्हा आपण एखादं व्हाईट लिहितो मेथडच्या समोर तेव्हा ही मेथड काहीच रिटर्न नाही करणार असं गृहीत धरलं जातं किंवा अपेक्षित असतं. इफ यू वॉन्ट द मेथड टू रिटर्न अ व्हॅल्यू यू कॅन यूज अ प्रिमिटिव्ह डेटा टाईप. तुम्हाला जर मेथडनी काहीतरी व्हॅल्यू रिटर्न करावी असं जर वाटत असेल तर तुम्ही
प्रिमिटिव्ह डेटा टाइप्स इंटिजर, कॅरेक्टर, बुलियन वगैरे असे रिटर्न म्हणजे तिथं हे डिक्लेअर करू शकता. इन्स्टेड ऑफ व्हाईटच्या जागी तुम्ही हे सर्व डिक्लेअर करू शकता. अँड यूज द रिटर्न कीवर्ड इनसाइड अ मेथड. आणि तुम्हाला जेव्हा ज्या टाईपचं पॅरामीटर, ज्या टाईपचा रिटर्न टाईप इथं तुम्हाला डिक्लेअर करायचं आहे, त्या टाईपची व्हॅल्यू तुम्हाला इथं रिटर्न करणं गरजेचं असतं. इथे जर तुम्ही स्ट्रिंग पास केला तर रिटर्न तुम्हाला एखादी स्ट्रिंग रिटर्न करावं लागेल. तुम्ही जर एखादं फ्लोट फ्लोट रिटर्न टाईप जर तुम्ही इथं पास केला तर तुम्हाला फ्लोट टाईपची व्हॅल्यू तुम्ही पास करावी लागेल. तर इथे जेव्हा आपण माय मेथडला कॉल देतोय बाय पासिंग दिस आर्ग्युमेंट, आणि इथे आपण पॅरामीटर डिक्लेअर केलाय इंटिजर x, तर x 3 इथे पास होणार, 3 इथे पास होणार, नंतर 3 ची व्हॅल्यू x झाली आहे, x 3 + 5, तर इथे 8 आपल्याला प्रिंट करून दिलं जाईल. इथे आपण प्रिंट करतोय मेथडला कॉल देऊन, मेथडला कॉल पण देतोय आणि त्याला प्रिंट पण करतोय डायरेक्ट सिस्टीम डॉट आउट डॉट प्रिंटएलएन मध्ये. नंतर तुम्ही दोन पॅरामीटर पास करू शकता, इंटिजर x, इंटिजर y, आणि तुम्ही दोन्हीचे ऍडिशन करून इथं काय करताय, रिटर्न करताय. तर इथं 5 आणि 3, 5 x साठी, 3 y साठी, 5 + 3 8, आणि इथे तुम्ही प्रिंट करताय माय मेथडला कॉल करून, आणि 8 हे आउटपुट आपल्याला रिटर्न केले गेले. त्यानंतर you can also store the result in a variable. आणि हे काय आहे, रिकमेंडेड आहे. मी काय सांगितलं होतं मला, आपण जेव्हा हे पाहत होतो मेथड कॉलिंग वगैरे आणि रिटर्न टाईप आपण प्रोव्हाइड करून त्याचा जो रिटर्नचा जो डेटा आहे तो आपण एका व्हेरिएबल मध्ये स्टोअर करत होतो. तर इथे आपण 5 x ला पास करतोय, 3 y ला पास करतोय, त्यांची ऍडिशन आपण रिटर्न करतोय इथून, आणि ती ऍडिशन आपण एका इंटिजर टाईपच्या व्हेरिएबल मध्ये कॅच करतोय, आणि त्यानंतर त्या व्हेरिएबलला आपण इथे प्रिंट करतोय. इथे डायरेक्टली आपण त्या मेथडला कॉल देऊन ती जी रिटर्न टाईप, रिटर्नची जी व्हॅल्यू आहे ती आपण डायरेक्ट सिस्टीम डॉट आउट डॉट प्रिंटएलएन मध्ये प्रिंट करत होतो. बट इथे आपण त्याला एका व्हेरिएबल मध्ये स्टोअर केलंय, आणि ज्या टाईप जो डेटा, ज्या टाईपचा डेटा मेथड रिटर्न करते त्याच टाईपचं व्हेरिएबल आपल्याला इथे डिक्लेअर करणं गरजेचं असतं. इथे जर बुलियन असेल तर इथे बुलियन, इथे जर कॅरेक्टर असेल तर इथे कॅरेक्टर, इथे जर फ्लोट असेल तर इथे फ्लोट. ओके, समजतंय सर्वांना? हा सर. ओके, मेथड विथ एफ एल्स. मेथड मध्ये आपण कंडिशन सुद्धा चेक करू शकतो. तर इथे पब्लिक क्लास मेन, हा मेन क्लास आहे. क्रिएट अ चेक एज मेथड विथ अन इंटिजर व्हेरिएबल कॉल्ड एज. इथे चेक एज ही एक मेथड इथे डिक्लेअर केली, जिथं रिटर्न टाईप आहे वाईड, आणि तिला स्टॅटिक बनवलंय चेक एज, आणि एक पॅरामीटर इथे पास केलाय इंटिजर एज, डिफाईन केलाय पॅरामीटर इंटिजर एज. इफ एज इज लेस दॅन 18 प्रिंट ऍक्सेस डिनाइड. इथे आपण कंडिशन चेक करतोय, इफ एज जर म्हणजे जो पास केलेला एज आहे तो जर या 18 पेक्षा लेस असेल तर काय आउटपुट आपल्याला प्रिंट केलं जाईल, ऍक्सेस डिनाइड, यू आर नॉट ओल्ड इनफ. इफ एज इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 18 प्रिंट ऍक्सेस ग्रँटेड. एल्स मध्ये काय म्हणणं आहे, म्हणजे इथे आपण कंडिशन चेक करतोय, पण हे जर ट्रू असेल तर हा ब्लॉक एक्झिक्यूट होईल, आपण पाहिलं होतं इफ एल्स मध्ये, आणि हे जर फॉल्स आलं असेल तर ऍक्सेस ग्रँटेड, यू आर ओल्ड इनफ, हे हा इल्स ब्लॉक इथे एक्झिक्यूट होईल. आणि इथे आपण काय करतोय तर पॅरामीटर पास करतोय, कॉल द चेक एज मेथड अँड पास अलॉंग अन एज ऑफ 20. इथे आपण 20 एज पास करतोय, म्हणजे एज ला 20 व्हॅल्यू असाइन झाली आहे, आणि 20 इज लेस दॅन 18 आहे का, तर नाहीये. हे जर फॉल्स झालंय
तर मग कुठलं एल्स हा एल्स ब्लॉक एक्झिक्यूट होईल, ऍक्सेस ग्रँटेड अँड यू आर होल्डिंग हे आउटपुट इथे प्रिंट होईल. हे सॉल्व करू शकता तुम्ही. इथे काय करणार आपण, तर स्टॅटिक वाईड माय मेथड, इथे आपण इथे काय करायचं, एफ नेम पॅरामीटर ऍड अ एफ नेम पॅरामीटर ऑफ टाइप स्ट्रिंग. इथे आपल्याला स्ट्रिंग टाईपचा एफ नेम पॅरामीटर पास करायचा आहे, स्ट्रिंग आणि एफ नेम, आणि त्यानंतर इथे काय करायचंय आपल्याला, तर एफ नेम प्लस डो, फर्स्ट नेम आणि त्याचं लास्ट नेम असेल ते डो असेल, आणि इथून आपण जॉन पास करतोय या स्ट्रिंगला एफ नेमला. तर जॉन अँड डो असं आपल्याला आउटपुट शो करायला पाहिजे. तर स्ट्रिंग एफ नेम डो, त्यानंतर जावा मेथड ओव्हरलोडिंग. मेथड ओव्हरलोडिंग पाहिली होती आपण. विथ मेथड ओव्हरलोडिंग मल्टिपल मेथड्स कॅन हॅव द सेम नेम विथ डिफरंट पॅरामीटर. मेथड ओव्हरलोडिंग मध्ये काय केलं जातं, तर सेम नावाच्या मल्टिपल मेथड्स डिक्लेअर केल्या जातात, बट त्यांना पॅरामीटर्स आहेत ते डिफरंट पॅरामीटर्स पास केले जातात. इंटिजर रिटर्न टाइप आहे माय मेथडचा, बट इथं सिंगल पॅरामीटर आहे. फ्लोट रिटर्न टाइप आहे माय मेथडचा, इथं फ्लोट पॅरामीटर पास केला. डबल रिटर्न टाइप आहे माय मेथडचा, पण इथं डबल एक्स अँड डबल वाय पॅरामीटर पास केले. इथं प्लस मेथड इंट, त्यानंतर प्लस मेथड डबल आहे. ऍक्च्युली इथं प्लस मेथड इंटच पाहिजे होती, कारण पॅरामीटर मेथड नेम तर सेम असतं, फक्त त्याचं जो पॅरामीटर असतं ते डिफरंट असतं. Consider which has two methods that add numbers of different types. Okay, instead of defining two methods, हा तर इथे आपल्याला प्रॉब्लेम एक्झाम्पल दिले. इथं काय म्हणतोय की इथं आपण दोन्ही मध्ये पण ऍडिशनच करतोय, बट इथे दोन मेथड डिक्लेअर करण्याची काय गरज आहे, जेव्हा आपल्याला ऍडिशनच करायची आहे, तर मग दोन मेथड सेपरेटली डिक्लेअर करायची काय गरज आहे. इंटिजर टाईपचं ऍडिशन करायचंय आणि डबल टाईपच्या डेटाचं पण आपल्याला ऍडिशनच करायचंय, तर दोन मेथड डिक्लेअर करायची गरज नाहीये. इथं म्हटलं इन्स्टेड ऑफ डिफाइनिंग टू मेथड दॅट शुड डू सेम थिंग करतायत, त्या ऍडिशनची ऑपरेशन परफॉर्म करतायत, तर टू मेथड डिक्लेअर करण्याची काहीच गरज नाहीये. इट इज बेटर टू ओव्हरलोड वन. म्हणजे एकच मेथड तुम्ही ओव्हरलोड करू शकता. कशी, तर वी ओव्हरलोड प्लस मेथड टू वर्क फॉर बोथ इंट अँड डबल. याच्यामध्ये आपण एकच मेथड घेतली आहे आणि तिला आपण ओव्हरलोड करतो म्हणजे काय करतो, तर सेम नेम बाय पासिंग डिफरंट पॅरामीटर. सेम नावाची मेथड पण त्याला डिफरंट पॅरामीटर आपण पास करतोय. इथे आपण इंटिजरचं ऍडिशन करतोय, इथे आपण डबलचं ऍडिशन करतोय. तर ही जेव्हा मेथड आपण कॉल करू, तेव्हा आपल्याला एका पहिल्या मेथडला कॉल केल्यानंतर आपल्याला इंटिजर टाईपचा डेटा पास करावा लागेल, आणि दुसऱ्या मेथडला कॉल केल्यानंतर आपल्याला डबल टाईपचा डेटा किंवा आर्ग्युमेंट पास करावे लागतील. ओके, ठीक आहे. इथपर्यंत समजले सर्वांना? येस सर. ओके. येस आता सर. जावा मध्ये स्कोप असतो, काही पर्टिक्युलर म्हणजे आपण ऍक्सेस स्पेसिफाय पाहिले होते, जे आपल्याला स्कोप एखाद्या व्हेरिएबलला किंवा मेथडला स्कोप डिफाईन करतात, किंवा क्लासचा स्कोप वाढवतात किंवा घटवतात. तर इन जावा व्हेरिएबल्स आर ओनली ऍक्सेसिबल इनसाइड द रिजन दे आर क्रिएटेड. जावा मध्ये व्हेरिएबल कुठे ऍक्सेसिबल असतात, तर इनसाइड द रिजन
दे आर क्रिएटेड. ज्या रिजन मध्ये, ज्या पार्ट मध्ये ते, ज्या क्लासमध्ये ते क्रिएट केले जातात, तिथेच फक्त त्यांना ऍक्सेसिबल असतात. दिस इज कॉल्ड स्कोप. याला स्कोप म्हणतात. मेथडचा स्कोप कुठे असतो, तर व्हेरिएबल्स डिक्लेअर्ड डायरेक्टली इनसाइड अ मेथड आर अवेलेबल एनीवेअर इन द मेथड. Variables declared directly inside a method are available anywhere in the method. तर मेथड मध्ये एखादं व्हेरिएबल डिक्लेअर जर केलं आपण मेन मेथड मध्ये, तर आपण त्यांना कुठेही यूज करू शकतो. तर कोड हिअर कॅनॉट यूज इट. तर याच्या इथे सिक्वेन्स महत्वाचा असतो. याच्या वरती जर आपण एक्स ला ऍक्सेस करण्याचा प्रयत्न केला तर इथे ते ऍक्सेस नाही होणार. बट याच्या जर नंतर आपण त्याला ऍक्सेस करण्याचा प्रयत्न करतोय तर ते होणार. फक्त इथून मेन मेथड मध्ये ऑलवेज जे फर्स्ट स्टेटमेंट असतं त्याला त्याच्या खाली आपण त्याला ऍक्सेस करू शकतो. आपण जर एखादं व्हेरिएबल इथं शेवटच्या लाईनला डिफाईन केलं, डिक्लेअर केलं, तर त्याच्या वरच्या लाईन मध्ये त्याचा स्कोप नसतो, हे इथं सांगितलं गेलंय. ब्लॉकचा स्कोप कुठे असतो? अ ब्लॉक ऑफ कोड रेफर्स टू ऑल ऑफ द कोड बिटवीन कर्ली ब्रेसेस. ब्लॉकचा स्कोप कुठे असतो? फक्त त्या कर्ली ब्रेसेसच्या मध्ये असतो. तर या दिस इज अ ब्लॉक. हा ब्लॉक आहे इथपासून इथपर्यंत. इथं हा ब्लॉक सुरू होतोय आणि द ब्लॉक एंड्स हिअर, इथे संपतोय. तर या एक्स ला या ब्लॉक मध्ये डिक्लेअर केलंय आणि आपण इथे जर त्याला यूज करायचं म्हटलं तर या एक्स ला आपण इथे यूज नाही करू शकत. इथे आपण एक्स ला यूज नाही करू शकत, बट इथे आपण एक्स ला यूज करू शकतो. कारण का, तर याचा स्कोप इथून सुरू होतो आणि इथून सुरू होऊन इथपर्यंत तो जातो. इथून सुरू झालाय म्हणजे इथून माग त्याला आपण ऍक्सेस नाही करू शकत. A block of code may exist on its own, or it can belong to an if, while, or a for statement. In the case of for statements, variables declared in the statement itself are also variable inside a block scope. हे याचा डेव्हलपमेंटचा पार्ट आहे जावा रिकर्शन वगैरे. जावा क्लासेस, जावा ओप. ओप म्हणजे काय? ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. Procedural programming is about writing procedures or methods that perform operation on data, while object-oriented programming is about creating objects that contain both data and methods. ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग मध्ये सर्व फोकस असतो तो ऑब्जेक्ट वर असतो. ऑब्जेक्ट ओरिएंटेड याच्यामध्ये त्याचं नावातच त्याचं अर्थ दडलेला आहे. ऑब्जेक्ट म्हणजे काय, तर काही पण घ्या तुम्ही, पृथ्वीवर जे काय आहे, सन आहे, सन हा एक जर ऑब्जेक्ट कन्सिडर केला तर त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय असतील, त्याचं स्टेट काय आहे, त्याचं बिहेवियर काय आहे. तर प्रत्येक एक गोष्ट घेतली तर त्याला एक स्टेट असते, त्याला एक त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स असतात आणि त्याची काहीतरी बिहेवियर असतं. तर ऑब्जेक्ट हा या 3 गोष्टीवर काम करतो. स्टेट, कॅरेक्टरिस्टिक्स अँड बिहेवियर. एखादा कुत्रा घ्या, कुत्रा त्याचं ब्रीड असतं, तर त्याला आपण काय म्हणू शकतो, स्ट्रिंग टाईपचं ब्रीड, म्हणजे कुठल्या टाईपचं ते ब्रीड आहे. त्याच्यानंतर त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स असतात, म्हणजे त्याचा कलर घ्या, तो कलर काय झाला तर त्याची कॅरेक्टरिस्टिक झाली. आणि बिहेवियर काय झालं, तर डॉग कॅन बार्क, बार्क किंवा ईट किंवा रन, या त्याच्या हे त्याचे बिहेवियर झाले.
इथं काही advantages दिलेले आहेत. OOPS is faster and easier to execute. OOPS provides a clear structure for the programs. OOPS helps to keep the Java code dry, don't repeat yourself, and makes the code easier to maintain, modify, and debug. तर हा जर क्लास घेतला आपण, क्लास जर फ्रूट असेल तर त्याचे ऑब्जेक्ट काय असू शकतात? फ्रुट्स डिफरंट टाईपचे आहेत. ऍपलचे, ऍपल आहे, बनाना आहे, मँगो आहे. आणि ऑब्जेक्टला मी सांगितलं होतं की स्टेट असते, कॅरेक्टरिस्टिक्स असतात आणि बिहेवियर असतात. क्लास जर कार घेतला तर त्याचे ऑब्जेक्ट काय असणार? कारचे डिफरंट टाइप्स. फ्रूटचे जसे डिफरंट टाइप्सचे फ्रुट्स असतात तसे कारचे डिफरंट टाइप्स आहेत. ऑडी, टोयोटा, ओलो. तर अ क्लास इज अ टेम्पलेट फॉर ऑब्जेक्ट. म्हणजे आपण कुंभाराकडे जर गेलो आणि तिथं जर पाहिलं तर त्याच्याकडं मल्टिपल साचे असतात बघा, साचे. मटक्याचा साचा असतो, बोळक्याचा साचा असतो, त्याच्यानंतर रांजणी असते, माठाचा साचा असतो. तर त्याच्यामध्ये म्हणजे तो साचा म्हणजे एक प्रकारचा क्लास आपण कन्सिडर करू शकतो. त्याच्यामध्ये ज्या टाईपचा डेटा आपण टाकतो, ज्या टाईपची माती आपण टाकतो, तसा तो त्या याला आकार देतो. तर क्लास काय झाला, तर तो एक साचा झाला आणि त्याच्यामध्ये आपण जी माती वगैरे टाकतो अ, साच्यामध्ये, तर ते झाले हे ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे आपण जर ऑडी या याच्यामध्ये टाकली या क्लासमध्ये, तर ऑडी तयार होईल. हा क्लास काय करेल? आपल्याला ऑडी बनवून देईल. त्या क्लासमध्ये जर आपण टोयोटाचं जर हे टाकलं, ग्रेडियंट्स टाकले, म्हणजे जे आपण म्हणतो अ, त्याचे पदार्थ किंवा कच्चा माल म्हणतो आपण, रॉ मटेरियल. तर ते जर टाकले या क्लासमध्ये तर आपल्याला हा क्लास आपल्याला टोयोटा ही गाडी तयार करून देईल. When the individual objects are created, they inherit all the variable and methods from the class. Okay. Classes and objects मध्ये आपण ते इथे शिकू शकतो. Java classes and objects. Java is an object-oriented programming language. Everything in Java is associated with classes and objects, along with its attributes and methods. For example, in real life, car is an object. A car has attributes such as weight and color. Attributes आहेत. attributes म्हणजे कॅरेक्टरिस्टिक्स म्हणू शकतो आपण त्याला. म्हणजे कारला एक वेट असतं, त्याचा कारला एक कलर असतो. अँड मेथड सच ॲज ड्राईव्ह, कार ड्राईव्ह होऊ शकते. कार कार मध्ये ब्रेक ऑपरेशन आपण परफॉर्म करू शकतो. A class is like an object constructor or a blueprint for creating objects. क्रिएट अ क्लास. क्लास कसा आपण क्रिएट करतो? तर हे तर ऍक्सेस स्पेसिफायर आहे. आणि क्लास मेन, क्रिएट अ क्लास नेम्ड मेन विथ अन व्हेरिएबल एक्स. एक्स त्याची हे घेऊन आपण क्लास इथे क्रिएट केलाय. क्रिएट अन ऑब्जेक्ट. तर क्लासचा ऑब्जेक्ट कसा क्रिएट करतो आपण? तर आपल्याला न्यू कीवर्ड आणि त्या क्लासचा कन्स्ट्रक्टर आपण इथं पास कॉल करतो. क्लास नेम, ऑब्जेक्ट नेम, असाइनमेंट ऑपरेटर, न्यू कीवर्ड, क्लास नेम आणि कन्स्ट्रक्टर आणि सेमिकोलॉन. आता इथे क्लासचे ऍट्रिब्यूट्स आहेत. In the previous chapter, we used the term variable for x. In the example as shown below, it is actually an attribute of a class. जे व्हेरिएबल्स आपण डिक्लेअर करतो क्लासमध्ये त्यांना काय म्हटलं जातं? तर ऍट्रिब्यूट्स म्हटलं जातं. त्या क्लासचे ऍट्रिब्यूट्स झाले एक्स आणि वाय. Or you could say that class attributes are variables within a class. असं पण म्हणू शकता की जे काही ऍट्रिब्यूट्स आहेत ते व्हेरिएबल्स आहेत त्या क्लासचे. याला फील्ड्स पण होऊ शकतो. अनदर टर्म ऑर क्लास ऍट्रिब्यूट इज फील्ड. हे झाले फील्ड. ऍक्सेसिंग ऍट्रिब्यूट्स. आपण ऍक्सेस कसा करतो ऍट्रिब्यूट्सला?
तर you can access attributes by creating an object of the class and by using the dot syntax. डॉट ऑपरेटर आपण यूज करून डॉट सिम्बॉल आपण यूज करून त्यांना ऍक्सेस करू शकतो बाय क्रिएटिंग ऑब्जेक्ट. ऑब्जेक्टच्या मदतीने आपण त्यांना क्लास जे व्हेरिएबल असतील, क्लास फील्ड्स असतील, क्लास ऍट्रिब्यूट्स असतील त्यांना आपण कॉल करू शकतो. इथपर्यंत कोणाला काही डाऊट असेल तर विचारू शकता. No, sir. ओके. इथे मेन नावाचा क्लास क्रिएट केलाय, त्याला एक फील्ड असाइन केले x इक्वल टू 5 आणि इथे आपण त्या मेन क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट करतोय आणि त्या ऑब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट नेम हे जे ऑब्जेक्ट नेम आहे त्याच्या मदतीने आपण त्या क्लास व्हेरिएबलला किंवा क्लास फील्ड्सला कॉल करतोय. मॉडिफाय ऍट्रिब्यूट्स आपण एखाद्या व्हेरिएबलला मॉडिफाय करू शकतो. सेट द व्हॅल्यू ऑफ x इज टू 40. आपल्याला काय करायचंय तर x ची जी व्हॅल्यू आहे तिला आपल्याला चेंज करायचंय, मॉडिफाय करायचंय, 40 करायचंय त्याला. आपण 3 टाइप पाहिले होते बघा, बाय युजिंग मेथड, बाय युजिंग कन्स्ट्रक्टर अँड बाय युजिंग ऑब्जेक्ट. मेथड, कन्स्ट्रक्टर आणि ऑब्जेक्ट. तर इथे आपण काय करतोय तर ऍट्रिब्यूट ची व्हॅल्यू मॉडिफाय करतोय बाय युजिंग ऑब्जेक्ट नेम. तर आपल्याला इथे एक्स डिफाईन केलाय, एक्स डिक्लेअर केलाय आणि त्याला आपल्याला एक व्हॅल्यू पास करायची किंवा मॉडिफाय करायची त्याची व्हॅल्यू. तर ऑब्जेक्ट नेम डॉट एक्स इक्वल टू 40 आपण ऑब्जेक्टच्या मदतीने त्याला व्हॅल्यू पास करतो किंवा त्याची जी व्हॅल्यू असेल ती आपण मॉडिफाय करू शकतो. याची व्हॅल्यू आपल्याला 25 बनवायची आहे. इथे असाइन केली आहे ऑलरेडी व्हॅल्यू, तर इथे आपण ती मॉडिफाय करतोय. एक्स इज नाऊ 25, एक्स आता 25 बनलाय. इथे फायनल आहे. तर इफ यू डोंट वॉन्ट द ॲबिलिटी टू ओव्हरराइड एक्झिस्टिंग व्हॅल्यूज, जर तुम्हाला ही व्हॅल्यू मॉडिफाय नाही करावं, कुणीच त्याला मॉडिफाय करू नये असं जर वाटत असेल तर तुम्ही त्याला फायनल डिक्लेअर करणं गरजेचं असतं. तुम्ही फायनल त्याला डिक्लेअर करू शकता. आपण फायनल कीवर्ड पाहिला होता. इथे जर आपण त्याला मॉडिफाय करायला गेलो तर वी विल जनरेट अन एरर. विल जनरेट एक एरर जनरेट होईल. काय जनरेट होईल तर कॅनॉट असाइन व्हॅल्यू टू अ फायनल व्हेरिएबल. फायनल व्हेरिएबलला व्हॅल्यू असाइन होऊ शकत नाही असं इथे हे होऊन जाईल, एरर जनरेट होईल. The final keyword is useful when you want a variable to always store the same value like pi. Pi ची व्हॅल्यू आपण एकदा म्हणजे जर स्टोअर केली तर तिला आपण मॉडिफाय नाही करून देत कुणाला, कारण ती एकच व्हॅल्यू कन्सिडर केली जाते पाय 3.14 159 वगैरे. द फायनल कीवर्ड इज कॉल्ड मॉडिफायर. याला मॉडिफायर समजलं जातं. यू विल लर्न इन जावा मॉडिफायर चॅप्टर. जावा क्लास मेथड्स. ओके. यू आपण मागं पाहिलं की that method are declared within a class and they are used to perform certain action. इथे create a method named my method. इथे मेथड क्रिएट केली. मेथड प्रिंट्स a text the action when it called. तर मेथड ही सिस्टम डॉट आउट ऑफ प्रिंट मध्ये hello world ही लाईन प्रिंट करते. टू कॉल अ मेथड राईट अ मेथड नेम फॉलोड बाय टू पॅरेंथेसिस अँड सेमिकोलॉन. हे पाहिलं आपण. इनसाइड मेन कॉल माय मेथड. तर माय मेथडला आपल्याला कॉल करायचंय तर आपण डायरेक्टली कॉल करू शकतो. हॅलो वर्ल्ड हे आउटपुट आपल्याला पाहायला मिळेल. स्टॅटिक वर्सेस पब्लिक. इथे स्टॅटिक वर्सेस पब्लिक मधला डिफरन्स आपल्याला समजून घ्यायचा आहे.
काय डिफरन्स आहे त्याच्यामध्ये? इन द above example we created a static method. इथे आपण static method declare केली होती, which means that it can be accessed without creating an object of a class. इथे आपण ऑब्जेक्ट क्रिएट न करता त्याला ऍक्सेस करू शकत होतो. Unlike public, which can only be accessed by the objects. म्हणजे पब्लिक पब्लिक मेथडला ऍक्सेस करण्यासाठी आपल्याला ऑब्जेक्ट क्रिएट करावाच लागतो आणि स्टॅटिक मेथडला आपण डायरेक्टली कॉल करू शकतो. त्यानंतर इथे स्टॅटिक मेथड आहे आणि इथे पब्लिक मेथड आहे. स्टॅटिक व्हाइड माय स्टॅटिक मेथड अँड पब्लिक व्हाइड माय पब्लिक मेथड. तर स्टॅटिक कॉल द स्टॅटिक मेथड इथे आपण डायरेक्टली कॉल केलाय. आपण जर माय पब्लिक मेथडला विदाउट ऑब्जेक्ट वापरून जर कॉल करत असो तर दिस वुड कंपाईल अन एरर. तर हा कंपायलेशन एरर आपल्याला शो केला जाईल, कंपायलेशन एरर थ्रो केला जाईल. आणि इथे जर आपण पब्लिक मेथडला ऑब्जेक्टच्या मदतीनं कॉल करतोय तर इथे आपल्याला ते ऍक्सेस कॉल करू दिलं जाईल. ऍक्सेस मेथड्स विथ एन ऑब्जेक्ट. इथे कार माय कार हा ऑब्जेक्ट आहे, मेन क्लासचा माय कार ऑब्जेक्ट आहे. अँड कॉल द फुल थ्रोटल अँड स्पीड मेथड ऑन द माय कार ऑब्जेक्ट अँड रन द प्रोग्राम. इथे हा मेन क्लास आहे. क्रिएट अ फुल, इथं फुल थ्रोटल मेथड क्रिएट केली, इथे स्पीड मेथड क्रिएट केली आहे, पब्लिक ऍक्सेस स्पेसिफायर दिला इथं वापरलाय. आणि इनसाइड मेन कॉल द मेथड ऑफ द माय कार ऑब्जेक्ट. माय कार ऑब्जेक्ट क्रिएट केलाय, क्रिएट अ माय कार ऑब्जेक्ट अँड कॉल दिस टू मेथड. इथे पहिली मेथड कॉल केल्यानंतर हे आउटपुट आणि सेकंड मेथडला मॅक्स स्पीड इज 200. एक्झाम्पल एक्सप्लेन. इथे एक्सप्लेनेशन दिलंय त्याचं. The dot is used to access the object attributes and methods. Dot आपण कशासाठी यूज करतो तर ऑब्जेक्ट attributes आणि मेथड्सला ऍक्सेस करण्यासाठी यूज करतो. To call a method in Java, write the method name followed by a set of parameters following by the semicolon. A class must have a matching file names. Using multiple classes. मल्टिपल क्लास मध्ये आपण इनहेरिटन्स कन्सेप्ट पाहिली होती. तर इथं मेन डॉट जावा आहे आणि इथं सेकंड डॉट जावा आहे. तर मेन डॉट जावा मध्ये आपण फुल थ्रोटल ही मेथड ऍक्सेस केली आहे, जिचा ऍक्सेस फुल थ्रोटल मेथड क्रिएट केली, जिचा ऍक्सेस स्पेसिफायर पब्लिक आहे. आणि इथे स्पीड एक मेथड आहे, जिचा ऍक्सेस स्पेसिफायर पण पब्लिक आहे. आणि इथं आपण या सेकंड क्लासच्या मेन मेथड मध्ये आपण मेन क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट करतोय माय कार, आणि त्या कारच्या मदतीने आपण ते या दोन मेथडला कॉल केलाय. तर हे पॉसिबल आहे विदाउट त्याच्यामध्ये काही रिलेशनशिप क्रिएट न करता, विदाउट परफॉर्मिंग इनहेरिटन्स ऑपरेशन. ओके, जावा कन्स्ट्रक्टर पाहूत आपण. कन्स्ट्रक्टर म्हणजे काय असतं तर एक स्पेशल मेथड असते. कन्स्ट्रक्टर इन जावा इज अ स्पेशल मेथड दॅट इज यूज टू इनिशियलाइज ऑब्जेक्ट्स. आपण पाहिलं होतं की जे ऑब्जेक्ट्स आहेत त्यांना इनिशियलाइज करण्यासाठी आपण कन्स्ट्रक्टरचा यूज करतो. क्लास व्हेरिएबल्सला आपण इनिशियलाइज करण्यासाठी कन्स्ट्रक्टरचा यूज करतो. द कन्स्ट्रक्टर इज कॉल्ड व्हेन अन ऑब्जेक्ट ऑफ अ क्लास इज क्रिएटेड. कन्स्ट्रक्टर कधी कॉल केला जातो तर त्या क्लासचा ऑब्जेक्ट जेव्हा क्रिएट केला जातो, ऑब्जेक्ट क्रिएट केल्यानंतर त्या क्लासचा कन्स्ट्रक्टर कॉल होतो. ओके, तर हा इथे कन्स्ट्रक्टर आहे मेन क्लासचा.
आणि इथे क्लास ऍट्रिब्यूट्स आहे एक्स आणि त्याला आपण काय करतो सेट द इनिशियल व्हॅल्यू फॉर द क्लास ऍट्रिब्यूट एक्स. इनिशियल व्हॅल्यू आपण त्याला असाइन करतोय बाय युजिंग दिस क्लास कन्स्ट्रक्टर. Create an object of a class main. This will call the constructor. जेव्हा आपण त्या मेन क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट करू तेव्हा त्या त्या क्लासचा जो कन्स्ट्रक्टर आहे त्याला कॉल दिला जाईल आणि कॉल दिल्यानंतर इथे आपण माय ऑब्जेक्ट डॉट एक्स या एक्स ला आपण इथे हे करतोय म्हणजे त्याची व्हॅल्यू आपण इथे प्रिंट करतोय जी या कन्स्ट्रक्टरनी त्याला असाइन केली आहे. या कन्स्ट्रक्टरनी ही 5 व्हॅल्यू या एक्स ला असाइन केली आहे आणि इथे आपण ती प्रिंट करतोय. म्हणजे इथे या एक्स ची व्हॅल्यू काय झाली तर 5 असाइन झाली एक्स ला आणि ते आपण कुठून असाइन केले तर कन्स्ट्रक्टर मधून. इथे नोट काय करायचंय तर द कन्स्ट्रक्टर नेम मस्ट मॅच द क्लास नेम. कन्स्ट्रक्टरचं जे नाव असतं ते क्लासच्या नावासारखंच असायला पाहिजे आणि कन्स्ट्रक्टर डिक्लेअर करताना कुठलाही रिटर्न टाईप आपण त्याला असाइन करत नाही, डिक्लेअर करत नाही. लाईक व्हाईड पण आपण त्याला असाइन नाही करत किंवा डिक्लेअर नाही करत. फक्त त्याला ऍक्सेस स्पेसिफायर डिक्लेअर केला जातो. तो पण आपण करायचा की नाही ते आपल्यावर डिपेंड आहे. जर आपल्याला दुसऱ्या क्लासमधून कन्स्ट्रक्टर कॉल करायचा आहे, दुसऱ्या क्लासमध्ये आपल्याला त्या पहिल्या क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट करायचा आहे, दुसऱ्या क्लासमध्ये जरी केला तर याचा ऍक्सेस स्पेसिफायर पब्लिक असेल तर याला कॉल जाईल, नाहीतर डिफॉल्ट असेल तर सेम पॅकेज मध्ये आपण ते ऍक्सेस करू शकतो. बट दुसऱ्या पॅकेज मध्ये असेल तर आपल्याला इथं पब्लिक पब्लिक डिक्लेअर करणं गरजेचं असतं, मस्त असतं. त्यानंतर कन्स्ट्रक्टर कधी कॉल केलं जातं ऑब्जेक्ट क्रिएट केल्यानंतर. क्लासेस हॅव कन्स्ट्रक्टर बाय डिफॉल्ट. ऑल क्लासेस हॅव कन्स्ट्रक्टेड बाय डिफॉल्ट. मी सांगितलं होतं डिफॉल्ट कन्स्ट्रक्टरची कन्सेप्ट तुम्हाला. ऑल क्लासेस हॅव कन्स्ट्रक्टर बाय डिफॉल्ट. प्रत्येक क्लास, एव्हरी क्लास हॅव कन्स्ट्रक्टर. इफ यू डू नॉट क्रिएट अ क्लास कन्स्ट्रक्टर युअरसेल्फ, जेव्हा तुम्ही स्वतःहून क्लासचा कन्स्ट्रक्टर क्रिएट करत नाहीत तेव्हा जावा क्रिएटेस वन फॉर यू. जावा तुमच्यासाठी एक कन्स्ट्रक्टर त्या क्लासला असाइन करतो, प्रोव्हाइड करतो, तो क्रिएट करतो. However, then you are not able to set initial value for object attributes. तेव्हा काय होतं तर तो तर क्रिएट करतो जावा डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर, बट तुम्ही ती जी इनिशियल ऑब्जेक्टची ऍट्रिब्यूटची जी व्हॅल्यू आहे ती सेट नाही करू शकत. तुम्हाला जर सेट करायची असेल तर तुम्ही तुमचा युजर डिफाईन कन्स्ट्रक्टर क्रिएट करणं गरजेचं असतं. कन्स्ट्रक्टर कॅन ऑल्सो टेक पॅरामीटर्स. कन्स्ट्रक्टरला सुद्धा आपण पॅरामीटर पास करू शकतो. ती एक मेथडच कन्सिडर असते, फक्त ती स्पेशल मेथड कन्सिडर केली जाते. मेथड सारखंच बिहेवियर करतो कन्स्ट्रक्टर, फक्त तिचे गुणधर्म काही वेगळे आहेत. जसं त्याचं नाव क्लासच्या नावासारखंच असायला पाहिजे किंवा त्याला रिटर्न टाईप नसला पाहिजे वगैरे. कन्स्ट्रक्टर कॅन ऑल्सो टेक पॅरामीटर्स विच इज युज्ड टू इनिशियलाइज ऍट्रिब्यूट्स. कन्स्ट्रक्टरला आपण पॅरामीटर पास करतो जे काय करतात तर ऍट्रिब्यूट्सला इनिशियलाइज करण्यासाठी मदत करतात. इंट वाय पॅरामीटर टू द कन्स्ट्रक्टर इनसाइड. इथं इंट वाय हा पॅरामीटर डिक्लेअर केलाय या कन्स्ट्रक्टर मध्ये आणि त्याला आपण काय करतोय तर या क्लास व्हेरिएबलला, क्लास ऍट्रिब्यूट्सला आपण काय करतोय इनिशियलाइज करतोय या वायच्या व्हॅल्यूला. तर इथे कन्स्ट्रक्टर मध्ये आपण 5 पास केलाय तर हा 5 इथे असाइन केला जाईल. इथे पास केला जाईल इंटिजर वाय ला आणि वाय
y कडून तो x ला असाइन होईल आणि या x ची व्हॅल्यू 5 होईल. x बिकेम 5 आणि इथे आपण त्या x ला प्रिंट करतोय म्हणजे आउटपुट आपल्याला 5 रिटर्न केलं जाईल. ओके. You can have as many parameters as you want. तुम्ही किती पॅरामीटर पास करू शकता मेथड सारखेच. इथे आपण हे लक्षात ठेवायचे की जो सिक्वेन्स असेल त्याच टाईपचे आर्ग्युमेंट्स आपल्याला इथे पास करणं गरजेचं असतं. जावा मॉडिफायर्स मध्ये 4 मॉडिफायर्स आहेत. आतापर्यंत आपण पब्लिक कीवर्डशी फॅमिलियर होतो, बट पब्लिक क्लास मेन जेव्हा एखादा क्लास डिक्लेअर केला जातो तो बाय डिफॉल्ट पब्लिक असतो. A public keyword is an access modifier, meaning that it is used to set the access level for classes, attributes, methods, and constructors. We divide modifiers into two groups. Access modifiers controls the access level. हे काय करतात access modifiers तर access level control करण्याचं काम करतात. Non-access modifiers do not control access level but provide other functionality. हे access level control नाही करत बट काही नवीन फंक्शनॅलिटी ते प्रोव्हाइड करतात. आपण पाहू तर access specific modifiers if you can use either public or default. तुम्ही क्लासेसला पब्लिक किंवा डिफॉल्ट ऍक्सेस स्पेसिफायर प्रोव्हाइड करू शकता. आयदर पब्लिक और डिफॉल्ट. पब्लिक काय पब्लिक ऍक्सेस स्पेसिफायर काय असतो तर द क्लास इज ऍक्सेसिबल बाय एनी अदर क्लास. जेव्हा आपण एखाद्या क्लासला एखाद्या मेथडला एखाद्या व्हेरिएबलला पब्लिक असाइन करतो डिक्लेअर करतो तर तो क्लास व्हेरिएबल बाकीच्या सर्व क्लासेससाठी अवेलेबल असतो ऍक्सेसिबल असतो. डिफॉल्ट काय असतो तर द क्लास इज ओनली ऍक्सेसिबल बाय क्लासेस इन द सेम पॅकेज. सेम पॅकेज मध्ये त्याचा सेम पॅकेज मध्ये तो आपण ऍक्सेस करू शकतो. म्हणजे ऑपरेटर्स या क्लास मधील अरे डेमो हा जर डिफॉल्ट असेल तर आपण याला या इनहेरिटन्स डेमो मधील क्लास मध्ये ऍक्सेस नाही करू शकत. समजा मला अरे डेमोला इथे ऍक्सेस करायचंय ए डॉट जावा मध्ये तर आपण त्याला ऍक्सेस नाही करू शकणार कारण याचा जो ऍक्सेस स्पेसिफायर आहे तो डिफॉल्ट आहे त्याचा ऍक्सेस स्पेसिफायर आणि डिफॉल्ट किंवा आपण याला पब्लिक बनवू शकतो. The class is only accessible by classes in the same package. This is used when you don't specify a modifier. जेव्हा तुम्ही कुठलाही मॉडिफायर स्पेसिफाय करत नाही तेव्हा तो डिफॉल्ट मॉडिफायर आहे असं कन्सिडर केलं जातं. पॅकेज चॅप्टर मध्ये ते डिटेल आपण पाहू. तर फॉर ऍट्रिब्यूट्स मेथड्स अँड कन्स्ट्रक्टर यू कॅन यूज द फॉलोइंग ऍट्रिब्यूट्स. ओके, फॉलोइंग मॉडिफायर्स. ऍट्रिब्यूट म्हणजे व्हेरिएबल्स, मेथड्स म्हणजे मेथड्स आणि कन्स्ट्रक्टर्स. याच्यासाठी आपण हे 4 मॉडिफायर्स यूज करू शकतो. पब्लिक, प्रायव्हेट, डिफॉल्ट अँड प्रोटेक्टेड. पब्लिक म्हणजे काय द कोड इज ऍक्सेसिबल फॉर ऑल क्लासेस. ऑल क्लासेस साठी जो पब्लिक मेथड असू द्या किंवा कन्स्ट्रक्टर असू द्या किंवा ऍट्रिब्यूट्स असू द्या तो ऍक्सेसिबल असतो. प्रायव्हेट मध्ये द कोड इज ओनली ऍक्सेसिबल विदिन द डिक्लेअर्ड क्लास. फक्त ज्या क्लासमध्ये पब्लिक प्रायव्हेट ऍक्सेस स्पेसिफायर वापरून तुम्ही जो ऍट्रिब्यूट किंवा मेथड किंवा कन्स्ट्रक्टर डिक्लेअर केलाय तो फक्त त्या क्लासमध्येच ऍक्सेसिबल असतो. त्याच्या व्यतिरिक्त तो कुठेही ऍक्सेसिबल नसतो. डिफॉल्ट मध्ये द कोड इज ओनली ऍक्सेसिबल इन द सेम पॅकेज. सेम पॅकेज मध्ये तो ऍक्सेसिबल असतो. आणि प्रोटेक्टेड द कोड इज ऍक्सेसिबल इन द सेम पॅकेज अँड सब क्लासेस. सेम पॅकेज मध्ये आणि सब क्लासेस मध्ये तो ऍक्सेसिबल असतो. प्रोटेक्टेड. नॉन ऍक्सेस मॉडिफायर मध्ये आपण पाहिलं फायनल मॉडिफायर आणि ऍब्स्ट्रॅक्ट. द क्लास कॅनॉट बी इनहेरिटेड बाय अदर क्लासेस. जेव्हा आपण एखाद्या क्लासला फायनल बनवतो तेव्हा तो क्लास दुसऱ्या क्लासमध्ये इनहेरिट होऊ शकत नाही हे आपण पाहिलं होतं. ओके,
Abstract. The class cannot be used to create objects. Abstract जर बनवलं आपण एखाद्या क्लासला, आपण क्लासला abstract जर बनवलं तर the class cannot be used to create object. त्या क्लासचा ऑब्जेक्ट आपण क्रिएट नाही करू शकत. To access an abstract class, it must be inherited from त्याला काय करावं लागतं आपल्याला, आपण abstract क्लासेस पाहिले होते त्याच्यामध्ये आपण एक जरी एखाद्या abstract क्लासमध्ये आपण एक जरी मेथड abstract बनवली तर आपल्याला त्या क्लासला abstract बनवणं मस्ट होतं आणि त्या abstract क्लासचा आपण ऑब्जेक्ट क्रिएट करू शकत नव्हतो आणि जेव्हा आपल्याला त्या abstract मेथडला बॉडी प्रोव्हाइड करायची होती तेव्हा आपण काय करत होतो तर एक नवीन क्लास क्रिएट करून त्याला इनहेरिट करत होतो. abstract क्लासला त्या क्लासमध्ये आपण इनहेरिट करत होतो एक्सटेंड कीवर्ड वापरून आणि नंतर आपल्याला त्या abstract क्लासच्या abstract मेथड्सला बॉडी प्रोव्हाइड करावी लागत होती. ओके. इथे आपण जर फायनल कीवर्ड एखाद्या ऍट्रिब्यूटला असाइन केला तर आपण काय करू शकत नाही तर ओव्हर रिडन करू शकत नाही. तर मेथडला आपण ओव्हरराइड करू नाही शकत नाही. फायनल मेथडला आपण पाहिलं होतं क्लासमध्ये फायनल मेथडला आपण ओव्हरराइड करू शकत नाही आणि जे ऍट्रिब्यूट्स असतील त्यांना आपण मॉडिफाय नाही करू शकत. स्टॅटिक attributes and methods belongs to the class rather than an object. जेव्हा आपण स्टॅटिक बनवतो तेव्हा ते ऑब्जेक्ट शी रिलेटेड न राहता क्लासेसशी रिलेटेड राहतात. ते क्लासचा एक पार्ट बनून जातात आणि आपण त्यांना डायरेक्टली क्लास नेम किंवा डायरेक्टली सेम क्लासमध्ये असेल तर डायरेक्टली कॉल करू शकतो. अदर क्लासेस मध्ये आपल्याला काय करावं लागतं तर ते क्लास नेम डॉट स्टॅटिक जे व्हेरिएबल आहे किंवा मेथड आहे त्यांना तसं कॉल करावं लागतं. Abstract can only be used in an abstract class. फक्त abstract क्लास मध्येच आपण त्याचा यूज करू शकतो and can only be used on methods. The method does not have a body. Abstract method ला बॉडी नसते. Abstract फाइंड and run याला आपण बॉडी नाही तर ही इनकम्प्लीट मेथड आहे. The body is provided by the subclass inherited from. ज्या बॉडी कुठं प्रोव्हाइड केली जाते तर सब क्लासेस मध्ये त्याला बॉडी प्रोव्हाइड केली जाते. ट्रान्झिएंट, सिंक्रोनाइज्ड आणि व्होलाटाईल हे 3 मॉडिफायर्स आहेत. तर ट्रान्झिएंट काय आहे तर attributes and modifiers are skipped when serializing the object containing them. हे काय आपल्या कामाचं नाहीये. Synchronized methods can only be accessed by one thread at a time. वगैरे volatile. The value of an attribute is not cached locally and is always run from the main memory. Final. If you don't want the ability to override the existing attribute values, declared attribute as final. तर तुम्हाला जर वाटत असेल की एखादी मेथड किंवा एखादी मेथड ओव्हरराइड नाही होऊ द्यायची दुसऱ्या क्लासमध्ये तर तिला तुम्ही फायनल बनवू शकता किंवा एखादी व्हॅल्यू तुम्हाला मॉडिफाय करू न द्यायची युजरला तर तुम्ही त्याला फायनल बनवू शकता. स्टॅटिक मेथड मीन्स दॅट इट कॅन बी accessed without creating an object. आपण हे पाहिलेलं आहे. abstract क्लास मध्ये आपण abstract मेथड पूर्णशी बिलॉंग्स असतात तर abstract क्लास ही and it does not have a body. याला आपण बॉडी नाही प्रोव्हाइड करू शकत आणि त्याची जी बॉडी असते ती सब क्लास मध्ये प्रोव्हाइड केली जाते सब क्लासेस थ्रू. इनकॅप्सुलेशन आपण पाहिलं होतं. कॅप्सूलचं उदाहरण घेतलं होतं आपण. The meaning of encapsulation is to make sure that sensitive data is hidden from users. Sensitive data user पासून हाईड करतो आपण. To achieve this, you must declare class variables attributes as private. आपण त्या क्लासचे attributes असते व्हेरिएबल्स असते त्यांना आपण प्रायव्हेट बनवतो आणि provide public get and set method to access and update the value of a private variable. आपण हे पाहिलं होतं encapsulation मध्ये. तुम्हाला जर आठवत असेल
गेट अँड सेट मेथड आपण काय करतो, याचं एक्झाम्पल पाहूत आपण. याला आपण प्रायव्हेट डिक्लेअर केले स्ट्रिंग टाईपचं रेस्ट्रिक्टेड ऍक्सेस. इथे आपण ऍक्सेस डायरेक्टली ऍक्सेस रेस्ट्रिक्ट केलाय, बट इथे आपण गेटर अँड सेटर मेथड वापरून त्यांना पब्लिक बनवले. इथे गेट नेम जेव्हा आपण कॉल करणार तेव्हा हे नेम आपल्याला रिटर्न केले जाईल आणि हे नेम याला व्हॅल्यू कशी असाइन करणार तर सेट नेम सेट केलं जाईल. इथं न्यू नेम युजर एक नेम पास करणार जेव्हा ही मेथड कॉल करणार तेव्हा ते नेम या नेम व्हेरिएबलला प्रायव्हेट व्हेरिएबलला असाइन होणार आणि जेव्हा गेट नेम करेल तेव्हा हे नेम आपल्याला रिटर्न केलं जाईल. ओके, तर इथे जे प्रायव्हेट स्ट्रिंग नावाचं व्हेरिएबल आहे, आता ह्या पर्सनचा ऑब्जेक्ट क्रिएट केलाय या क्लासमध्ये, मेन क्लासमध्ये पर्सनचा ऑब्जेक्ट क्रिएट केलाय आणि आपण काय करतोय तर त्या ऑब्जेक्ट थ्रू दुसऱ्या क्लासमधून त्या नेमला डायरेक्टली ऍक्सेस करण्याचा प्रयत्न करतोय. तर हे प्रायव्हेट आहे, याचा स्कोप फक्त या क्लास पुरता मर्यादित आहे आणि आपण काय करतोय ते दुसऱ्या क्लासमधून त्याला ऍक्सेस करतोय. तर प्रायव्हेट डिक्लेअर केल्यामुळे त्याचा स्कोप फक्त त्या क्लास पुरताच मर्यादित होता आणि दुसऱ्या क्लासमध्ये तो ऍक्सेसिबल नाहीये. पण इथे एरर शो केला गेलाय आणि इथे पण एरर शो केला गेलाय. इफ द व्हेरिएबल वॉज डिक्लेअर्ड ॲज पब्लिक, तर इथे जर व्हेरिएबलला पब्लिक डिक्लेअर केलं गेलं असतं तर हा जॉन इथे त्या नेमला असाइन झाला असता आणि इथे जॉन आपल्याला प्रिंट झालेलं दिसलं असतं, इथे जसं दाखवलंय तसं. We use the get name and set name method to access and update. Access करण्यासाठी आणि अपडेट करण्यासाठी आपण set and get name यूज करू शकतो. इथे get name आणि set name मेथड कॉल केले आता. सेट नेम केलंय आणि इथं गेट नेम केलंय, कॉल केलंय. सेट द व्हॅल्यू ऑफ नेम व्हेरिएबल टू जॉन. जॉन हे असाइन करण्यासाठी या नेम व्हेरिएबलला जॉन असाइन करण्यासाठी आपण इथं सेट नेमला एक आर्ग्युमेंट पास केलाय स्ट्रिंग टाईपचा, जो नेम व्हेरिएबलला असाइन होईल व्हॅल्यू आणि ती गेट नेम थ्रू आपल्याला रिटर्न केली जाईल. फाय इनकॅप्सुलेशन. इनकॅप्सुलेशनची गरज काय आहे? बेटर कंट्रोल ऑफ क्लास ॲट्रिब्यूट्स अँड हॅलो मेथड्स. सर. येस, सर उद्या बघायचं का? ओके ठीक आहे. आपण थोडं 7, 5, 7, 8 ला सुरू केलं होतं, त्यामुळे मी 8, 7, 8 पर्यंत घेणार होतो. बट ठीक आहे, इनकॅप्सुलेशन एवढं मी कम्प्लीट करतो. उद्या आपण पॅकेजेस एपीआय हे इनहेरिटन्स या सर्व पुढच्या कन्सेप्ट पाहू. इनकॅप्सुलेशनचा यूज काय आहे तर बेटर कंट्रोल ऑफ क्लास ॲट्रिब्यूट्स अँड मेथड्स. आपलं जे कंट्रोल असतं व्हेरिएबल ॲट्रिब्यूट्स आणि मेथड्स वरचं हे बेटर बनतं. क्लास ॲट्रिब्यूट्स कॅन बी मेड रीड ओनली. हे फक्त रीड ओनली बनतात इफ यू ओनली यूज द गेट मेथड. if you only use the get method, or write only if you only use the set method. इथे रीड ओनली बनतात जेव्हा आपण गेट मेथड हे करतो, डिक्लेअर करतो, आणि राईट ओनली सेट मेथड. फ्लेक्झिबल, द प्रोग्रामर कॅन चेंज वन पार्ट ऑफ द कोड विदाउट अफेक्टिंग अदर पार्ट. प्रोग्रामर एखाद्या म्हणजे फ्लेक्झिबल बनतो कोड, फक्त तोच पार्ट त्या जो अफेक्ट झालाय म्हणजे दुसऱ्या क्लासच्या पार्टला अफेक्ट न होऊ देता तो जो चेंज करायचा आहे आपल्याला तोच फक्त पार्ट इथे चेंज होतो. इन्क्रीज्ड सिक्युरिटी, इथे सिक्युरिटी आपण प्रोव्हाइड करतो बाय युजिंग इनकॅप्सुलेशन. इथे थांबूयात आपण आज. उद्या आपण कंटिन्यू करूयात. बराच वेळ लागतोय आपल्याला. आपल्या जावाची चॅप्टर बरेच चॅप्टर बाकी आहेत अजून. तर ठीक आहे, आपण याला आधी रिवाइज करूयात मागच्या ज्या कन्सेप्ट